नमस्कार, माझे नाव सिद्धी प्रदीप गाडवे. जीनियस ग्रुप ऑफ स्कूलरमधून मी या माध्यमातून मी या स्पर्धेत भाग घेऊन भाषण करणार आहे. आदरणीय क्लास टीचर व माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला 26 जानेवारी ह्या प्रजासत्ताक दिन याविषयी काही 4 शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्त प्रथम तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताचे संविधान अंमलात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या संविधानाचे शिल्पकार आहेत. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताचे राज्यकारभार संविधानानुसार सुरू झाला. हे संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. हे सगळे एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.